हॅलो एव्हरीवन, वेलकम बॅक टू माय सिरीज. आणि आज आम्ही फार्मवर आलो होतो आणि बाबांनी खूप सारे प्रकारचे प्लांट्स लावले आहेत. सो मी त्याची व्हिडिओ कॅप्चर केली. महिला मंडळांची मीटिंग आणि हिचा आज बर्थडे. फिश तर खूप सारे होते, आम्ही बघितलेले असतील. हा आमचा आहे घराच्या बॅक साईडचा एरिया जिथे आमचे बेडरूम्स आहेत. सो दिस इज अन बेडरूम व्ह्यू. त्याच्यानंतर इथे बनाना ट्रीजचं प्लांटेशन केलेलं आहे आणि बड्डे गर्ल मध्ये मध्ये मला डिस्टर्ब करताना. आणि दादा बिझी आहे व्हिडिओ काढायला. सो आता मी फर्स्ट फ्लोअरला गेली. सो दिस इज अ व्ह्यू फ्रॉम गॅलरी आणि व्ह्यू तुम्ही बघतच असेल. अँड देन आपण जाऊया नेक्स्ट गॅलरीमध्ये. सो दिस इज अन नेक्स्ट गॅलरी.